विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर अगोदर सबस्क्राइब करा आणि चॅनल मित्रांबरोबर शेअर पण करा, कारण या चॅनलवर केवळ मी नाही तर सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस जगदाळे सर, सह्याद्री इंग्लिश ट्युटर साळुंके सर आणि गेले 2-3 दिवसापासून सह्याद्री बायोलॉजी प्लस चव्हाण सर, आम्ही सगळे मिळून तुम्हाला लेक्चर्स प्रोव्हाइड करतोय आणि हे तुमच्या खूप फायद्याचे आहेत। आणि रोज सकाळी 7 वाजता एक तुमच्याशी एक डिस्कशन होते माझं, म्हणूया आपण एक स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय, त्यात एक 2-3 तास पुढचा आपण काय अभ्यास केला पाहिजे याचं प्लॅनिंग मी तुम्हाला देतोय। आता तुम्हाला नवीन मुलांना वाटेल 2-3 तास काय प्रकार आहे, कारण तुम्हाला सांगतो 10 वाजता 11 वाजता आमचा नेक्स्ट व्हिडिओ आमच्याकडून तुम्हाला येतोय, त्यात पुन्हा पुढच्या 2 तासात काय केलं पाहिजे याचे मी तुम्हाला प्लॅनिंग देतोय। पुन्हा 10ला जर अपलोड केला तर 12, पुन्हा 2, 3 असे 2-2, 3-3 तासाला आम्ही तुम्हाला व्हिडिओ अपलोड करतोय। पण कालपासून असं लक्षात आलंय की जर एखादे पालक भेटायला आले, एखादं कोण ॲडमिशनला आलं तर ते रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणं होत नाहीये। तर मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय की चॅनल सबस्क्राइब करा, बेल नोटिफिकेशन प्रेस करा की तुम्हाला दिवसभरात कधीही व्हिडिओ आला तर लवकरात लवकर नोटिफिकेशन आली पाहिजे, हे लक्षात घ्या। पण माझंच नाही, सगळे चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी प्रोव्हाइड करतोय। ओके, आता होतं काय, रोज सकाळी 7 वाजता मला तुम्हाला थोडंसं मोटिवेट करावंच लागतं, दिवसाची सुरुवात तुमची चांगलीच व्हायला पाहिजे, लक्षात घ्या। मग आता सध्याचा एक प्रश्न मला विचारला जातोय बघा की महाराष्ट्रात 5 एप्रिलला ऑलमोस्ट 40,000, बघा यात थोडंसं कमी जास्त होते, काय ॲक्युरेट आकडे लिहिले नाहीत मी, 40,000 प्लस केसेस होत्या कुठल्या तरी आजाराच्या, नाव घ्यायचं नाही आपल्याला, लक्षात घ्या। 50,000 म्हणजे ऑलमोस्ट 50,000, नंतर 60,000 आणि काल तर असं होतं की 89,000 ऑलमोस्ट 90,000। बघा ह्यात कमी जास्त होतील, मला मान्य आहे, लक्षात घ्या, एवढ्या केसेस आहेत। मग मुलांचा प्रश्न आहे की सर मग 23 एप्रिल पर्यंत किती केसेस होतील, मग एक्झाम कशी घेणार, ते एक्झाम पोस्टपोन होणारच गॅरंटीने होणार, अशा मुलांचं म्हणणं आहे, लक्षात घ्या। मला सांगायचं काय बघा, लक्षात घ्या की मी स्वतः सांगतो तुम्हाला, मी एक्झाम पोस्टपोन करायला सपोर्ट नाही करत बाळांनो, काही जण राग येईल तसं, कारण मी तुम्हाला सांगू का, एक्झाम पोस्टपोन केली तर आता निदान डेट्स तरी आपल्याला माहिती आहेत, प्लॅनिंग तरी आहे, लक्षात घ्या। एक्झाम पोस्टपोन केल्यानंतर ह्यांच्याकडून मला डेट्स पाहिजेत, देणार आहेत का डेट्स, नाही तर असं करू नका की हे टाइम टेबल आम्ही आता हे करतोय नंतरचं बघू म्हणलं की यांच्यावर विश्वास नाही आहे। पण केसेसची भीती वाटते ना, मी तुम्हाला सांगतो की हा आजार असं आहे की समजून घ्या की याचा एक पीक पिरियड असतो। समजा आपण आता इथं आहे, मॅक्सिमम केसेस आहेत, पण त्याच्यानंतर अजून केसेस वाढतील, पण नंतर मात्र हा कर्व खाली येणारच आहे, लक्षात घ्या की 23 तारखेपर्यंत तुम्हाला केसेस कमी झालेल्या दिसतील। बरोबर आहे, मान्य आहे, हो ठीक आहे। पण आता एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो की केसेस वाढलेत, ही रियालिटी आहे, बरोबर आहे। मग या केसेसमध्ये बरेचसे स्टुडंट असतील, स्टुडंटचे नातलग असतील, घरातले असतील, जवळचे लोक असतील, मग या मुलांची मानसिकता नाही आहे अभ्यास करायची। आणि काल जेव्हा मुलांचे मला फोन आले की सर आमच्या घरात पप्पा पॉझिटिव्ह आहेत किंवा घरातले पॉझिटिव्ह आहेत, तर अशा मुलांना मी स्पष्टपणे सांगितलंय की 2 दिवस अभ्यास केला नाही तरी चालेल, पण घरातल्यांची काळजी घेतली पाहिजे। तुम्ही स्वतः निगेटिव्ह असाल तर तुम्हाला स्वतःची काळजी घेऊन घरातल्यांची हेल्प करावीच लागणार आहे, लक्षात घ्या, बरोबर आहे, कारण अभ्यास परत किती वेळा पण करता येईल, लक्षात घ्या। पण या वेळेस ती गोष्ट आहे की घरातल्यांचे लक्ष ठेवावं लागेल। मग अशी मुलं आहेत या मानसिकतेत, ओके, काही हरकत नाही, 23 एप्रिललाच घ्या एक्झाम, काय हरकत नाही, एक्झामला आम्ही घाबरत नाही। पण मेन पॉईंट काय मी तुम्हाला सांगतो, आमच्या साताऱ्यात YC कॉलेजमध्ये, LBS कॉलेजमध्ये, सयाजी कॉलेजमध्ये पूर्ण 40 किलोमीटरच्या अंतरातली मुलं येतात बाळांनो, म्हणजे रहमतपूर इथून 30 किलोमीटर आहे, तिथली मुलं येतात। ओके, वाईवरून मुलं येतात, महाबळेश्वरवरून मुलं येतात, लक्षात घ्या। इकडं उमरज म्हणून सुद्धा YC मध्ये मुलं येतात। गेल्या वर्षीचं तुम्हाला सांगू का, CETचे पेपर सुरू होते, ऑनलाईन एक्झाम, फलटण वरून सकाळी बस निघाली, 6ची बस होती, एक 10-20 किलोमीटर नंतर बसच बंद पडली। ओके, 7:30 का 8 वाजता काहीतरी रिपोर्टिंग असतं मॉर्निंग शिफ्टचं, मुलं पोहोचलीच नाहीत, पर्यायी व्यवस्था नव्हती। आणि यार बाळांनो, ते स्वतःच्या गाड्या असणं आहेत, आता जास्तीत लोकांना स्वतःची 4 व्हीलर आहे, पण सगळ्यांच्याकडे आहे का, नाही आहे। मग ह्या मुलांना ती काळजी आहे ना की आम्ही एक्झाम सेंटरपर्यंत रोज म्हणजे पोहोचणार कसं। ST बसचे नियम तुम्हाला माहिती आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं साताऱ्याचं सांगतोय, ST बसच्या फ्रिक्वेन्सीज कमी झाल्यात, म्हणजे ज्या टायमिंगला पहिला बसेस असायच्या ती संख्या आता कमी झाली। अरे ST महामंडळ तर मोकळ्या बसेस किती फिरवणार, गेलं वर्ष तोट्यात गेलंय। आणि गव्हर्नमेंटकडून आता हे असे डिसिजन लावले गेलेत ना, लॉकडाऊन किंवा परत गेल्या वर्षीचा आठवा असंच झालं होतं, लक्षात घ्या। सुरुवातीला
15 तासाचा लॉकडाऊन होता, तुम्हाला आठवत, थोडंसं गेल्या वर्षीचा आठवा. मग त्यावेळेस सगळे लोक म्हणायचे की कोरोना घ्यायचं नाही नाव असू दे, की हा व्हायरस 12 तास जिवंत राहतो, आपण 15 तासाचा लॉकडाऊन लावलाय, त्यानंतर तो मरून जाणार, मग मास्टर स्ट्रोक आहे गव्हर्नमेंटचा. ओके, काही झालं नाही तसं. नेक्स्ट मग आपण तो टाळ्या वाजवणे का थाळ्या वाजवण्याचा कार्यक्रम पण झाला, लक्षात घ्या. ओके, हा लोकांना मोटिवेट करण्यासाठी तो पाहिजे होता. लोकांनी इथं त्याचं ते एखादा ऑर्केस्ट्रा असतो ना तसंच करून टाकला होता. हेतू चांगला होता की जे आपले कोरोना फायटर्स आहेत म्हणून आपण फ्रंटलाईनवरती डॉक्टर्स, ते की यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी ते करायचं होतं. थोडासा आवाज करायचा होता, लोकांनी हे केलं, जसाही इफेक्ट झाला नाही. 15 दिवसाचं लॉकडाऊन सुरुवातीला म्हणले, ओके काय हरकत नाही, आपण ॲक्सेप्ट केलं. ते 15 दिवसाचे अगदी म्हणूया आपण किती महिने झाले आपल्याला कळालं नाही, लोकांच्या व्यवसायावर परिणाम झाला. आणि आता जसा कुठं यायला लागलं होतं पुन्हा ह्या केसेस घडतात अशा. मेन पॉईंट काय की मला काय म्हणायचं आहे की गव्हर्नमेंटनं, आपल्या शिक्षण मंत्र्यांनी ना या गोष्टींचा विचार करावा आणि एक प्रॉपर आता सांगावं विद्यार्थ्यांना की 23ला आम्ही तुम्हाला काहीतरी सेवा पुरवू, विद्यार्थ्यांसाठी त्या दिवशी काहीतरी करा. ओके, बरं नुसतं 10वी नाही रे, सॉरी 12वी नाही, 10 आठवड्यात पुन्हा 10वी पण सुरू होते आणि तो प्रचंड लोड आहे, लक्षात घ्या. आता होतं काय बघा की बोर्डच्या एक्झाम मॅनेज करणं म्हणजे ऑर्गनाईज करणं ही एवढी सोपी गोष्ट नाही आहे बरं का, बरोबर ना, सांगा बघू. मग त्याला मॅन पॉवर पण तेवढीच पाहिजे. सोशल डिस्टन्सिंग ठेवून प्रत्येक बेंचवर एक मुलगा, 2 बेंच मोकळे सोडून दुसरा मुलगा, एका हॉलमध्ये 12 मुलं, 24 मुलं असे नियम लावले ना तर आमच्या YC मध्येच 1800 मुलं आहेत, 12वीची म्हणूया आपण एका कॉलेजमध्ये. मग मला सांगा, आणि ते छोटं आहे मला माहिती आहे कारण ह्याच्या अशा मोठे कॉलेज असतील, मग अशा वेळेस तेवढं हॉल तर आहेत का, हॉल असतील तेवढे शिक्षक, तेवढा स्टाफ आहे का. ओके, मग कुठून ऑर्गनाईज करायचं ह्या पण गोष्टी आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं शिक्षण मंत्र्यांनी योग्य असं डिसिजन दिलं पाहिजे. मग आपलं काम काय, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगणार आहे, बघू डिसिजन जेव्हा येईल तेव्हा येईल. ओके, आपण एकटे नाही आहोत, लक्षात घ्या. आपल्याबरोबर सगळेच आहेत, आपल्या एकट्याला त्रास होत नाहीये, सगळ्यांना त्रास होतोय. ओके, एक्झामच्या ह्याच्या डिसिजनमुळे म्हणूया आपण. त्यामुळे याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं, सिरियसली दुर्लक्ष करायचं, लक्षात घ्या. काहीही विचार करायचा नाही. ओके, मन शांत ठेवून अभ्यासावर फोकस करायचं. मान्य आहे तुम्ही आत्ताच म्हणाल नाही तणाव आहे, तरी देखील प्रयत्न करायचा. थोडंफार शांतपणे डोळे मिटून ध्यान करा, 2 मिनिटाचं ध्यान करा. नुसतं खरं सांगू का, श्वास घेतला श्वास सोडला शांतपणे, असं 2 मिनिटाचं जर ध्यान केलं तरी कॉन्सन्ट्रेशन वाढतंय. ओके, आणि आपल्याला खरं सांगू का, तुम्हाला सगळ्यांना हे चॅनल तर माहितीच आहे, TVF द व्हायरल फीवर, आणि त्याच्यावर ना UPSCशी रिलेटेड एक वेब सिरीज सुरू झाली. बघू नका, आता वेळ नाही, आता बघायची वेळ नाहीये, बघू नका. आणि वेब सिरीज म्हणलं ना एक घाणेरडा प्रकार एक असतो, लक्षात घ्या, की म्हणूया आपण वल्गर म्हणूया आपण, नुसत्या शिव्या, ही तशी नाहीये नक्कीच वेब सिरीज. तुम्हाला कोटा फॅक्टरी तर तुमची आवडती वेब सिरीज होती, बरोबर आहे. म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच 12th स्टँडर्डच्या मुलांनी ती वेब सिरीज बघितलेली आहे याची गॅरंटी आहे, कोटा सिरीज, बरोबर आहे. बघितली असेल लाईक करा व्हिडिओला माझ्यामुळे, आपण त्या नाही म्हणजे माझं म्हणणं खरं असेल तर. मग तशी ही सिरीज आहे ना, नवीन सिरीज, तिने UPSC जे विद्यार्थी आहेत, ॲस्पिरंट म्हणूया आपण, त्यांच्याशी रिलेटेड आहे. तुम्हाला खरं सांगू का, लाखोमधून 1000 फक्त सिलेक्ट होत आहेत, बरोबर आहे. पहिला आयटम, दुसरा, तिसरा, चौथा आयटम, बघता बघता 4-5 वर्ष कुठे गेली कळत नाहीत. प्रचंड टेन्शन, तणाव. ओके, पण बाळांनो ही परीक्षा तेच बघत असते की किती प्रेशर तुम्ही हँडल करू शकताय. ओके, कारण तुम्हाला काय वाटतं रे बाळांनो, एकदा UPSC क्लिअर झालं म्हणजे एक लक्षात घ्या, CET क्लिअर झाली की संपलं नाही. ओके, COPला CS मिळालं की संपलं नाही. लास्ट इयरला पॅकेज मिळालं झालं, लाईफ सेट नाही. आयुष्य रोज परीक्षा बघणार आहे, रोज तणाव असणार आहे, रोज टेन्शन असणार आहे. आणि हे आत्ता सध्या तेच चाललंय आपलं. आपण जे प्रेशरमध्ये आहोत ना, ह्याला सामोरे जायला शिका बाळांनो. आपल्याला ते म्हणजे हे घडवलं जातोय आपण इथं. आपण एवढ्या लहान वयात तुम्ही एवढं प्रेशर हँडल करताय आणि ते हँडल करून तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे. मग हे इतकं महत्वाचं आहे, आलं का लक्षात. मग ही सिरीज नंतर बघा, एक्झाम नंतर कुठं जात नाही, लक्षात घ्या. कारण त्याचा एक एपिसोड नाही म्हटलं तरी 1-1 तासाचा असतो, लक्षात घ्या. त्याच्याऐवजी फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे, मॅथ्सचे 1-1 तासाचे लेक्चर बघा. शेवटी 1.5 GB डाटा आहे आपल्याला सगळ्या ठिकाणी वापरायचा आहे, बरोबर ना. मग आता मेन मुद्दा काय बघा, मी तुम्हाला बोललोय केसेस सध्या वाढत आहेत, वाढू देत, लक्ष देऊ नका, त्या कमी पण होणार आहेत. आपण आपल्या अभ्यासावर फोकस ठेवू. मग आजच्या स्टडी स्ट्रॅटेजीला लगेच सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता एक लक्षात घ्या, परीक्षा खूप जवळ आलेली आहे,
बरोबर आहे. पोस्टपोन होईल का नाही तो मुद्दा बाजूला ठेवून विचार करूया, खूप जवळ आलेले आहे. मग अशा वेळेस आपल्याला रिव्हिजन तर स्टार्ट केली पाहिजे. मी एक स्ट्रॅटेजी सांगतोय तुम्हाला, लक्षात घ्या. काय होतंय की प्रत्येक वेळेस स्ट्रॅटेजी चेंज होते, तुम्हाला माहिती आहे का. एक्झाम पुढं मागं ह्या मनात गोष्टी घेऊन आपण, ठीक आहे. आता मात्र काय करूया आपण बघा, की आज दिवसभर सांगतो 9 वाजता तुम्हाला सह्याद्री बायोलॉजी प्लस वरती लेक्चर मिळेल, 10 वाजता जगदया सरांचं लेक्चर एक मिळेल, ते वेक्टरवरती असेल. 12 वाजता मात्र मी काय लिहिलं लक्षात घ्या, की मी एक फिजिक्सचा पेपर तुम्हाला प्रोव्हाइड केलाय. ओके, म्हणजे 12 वाजता जो व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती, लक्षात घ्या डिस्क्रिप्शनमध्ये फिजिक्सचा पेपर असणार आहे. मी प्रॉपर त्याचं ॲनालिसिस केलं. मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय की हा व्हिडिओ जेव्हा मिळेल तुम्हाला 12 वाजता, ओके, म्हणजे तुम्हाला आज 12 वाजेपर्यंत, हे व्हिडिओ तर बघा 10 मिनिटाचे असतील, फिजिक्सची प्रॉपर रिव्हिजन करायची आहे. आणि 12 वाजता डायरेक्टली व्हिडिओ बघू नका, डिस्क्रिप्शनमध्ये पेपर आहे तो डाउनलोड करा किंवा ओपन करा आणि बघा की तुम्ही जेवढी रिव्हिजन केली त्यातले किती प्रश्न आलेत त्याच्यात, किती तुम्ही अटेम्प्ट करू शकताय, किती अटेम्प्ट चांगल्या प्रकारे, किती न्यूमेरिकल, किती MCQ तुम्हाला जमतायत ते बघा. तुम्ही बघा मी काय सांगतोय ते. आणि ते झालं की परत व्हिडिओ बघा, मी त्यात प्रॉपर ॲनालिसिस केलं की फिजिक्सची जी भीती वाटते ना ती दूर व्हायला पाहिजे. हे सगळं ठीक आहे, पण अतिशय महत्त्वाचं प्लॅनिंग हित आहे की यश आराध्य चॅनल तुम्हाला माहितीच आहे, मी आणि यश मिळून काय करणार आहे, एक एक्झाम डिक्लेअर करतोय, थिअरी एक्झाम. आता इश्यू काय बघा की थिअरी एक्झाम ऑनलाईन कशी घेणार आम्ही, शक्यच नाही आहे. मग माझा तुमच्यावर विश्वास आहे, मी तुम्हाला पेपर प्रोव्हाइड करेन यश आराध्य दादाच्या माध्यमातून. तुम्ही प्रामाणिकपणे सोडवा, जीव तोडून प्रयत्न करा. तुमचा 12 तारखेला मॅथ्सचा पेपर असणार आहे, 15 तारखेला केम आणि 18 तारखेला फिजिक्स. बाळांनो, ही बोर्डचीच एक्झाम आहे असं समजून तुम्ही जर अभ्यास केला, आता हे मंगळवार, गुरुवार आणि शनिवार हे वार मला बरोबर आहे का तुम्ही कॅलेंडरमध्ये चेक करा, पण हे तारीख महत्त्वाच्या आहेत. 12 तारखेला पुन्हा 2 दिवस सुट्टी, 15 तारखेला पुन्हा 2 दिवस सुट्टी, 18 तारखेला आपण मॅथ्स, केम आणि फिजिक्स पेपर घेऊ. ओके, काय होईल त्याचा फायदा, एकदा पेपर आपला लिहायची पण प्रॅक्टिस होईल. बरोबर आहे. माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये तर मी घेणारच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 18 तारखेनंतर 1-2 दिवस पुन्हा रिव्हिजनला थोडा वेळ मिळेल, पण 20 तारखेपासून आपल्याला परत इंग्लिशकडं गेलंच पाहिजे, हे लक्षात घ्या. इथं लिहायचं राहिलंय माझं, पण इंग्लिशचे लेक्चर्स पण डेली तुम्हाला मिळत आहेत सह्याद्री इंग्लिश ट्युटर या चॅनलवरती. व्हिडिओच्या शेवटी तुमचे आभार मानायचे आहेत, चॅनलला सपोर्ट मिळतोय, पण माझी पुन्हा रिक्वेस्ट आहे जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा, तुमच्या चांगल्या मित्रांबरोबर शेअर करा. आम्ही खूप व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, त्याचा बेनिफिट सगळ्यांना व्हायला पाहिजे. ठीक आहे, चांगला अभ्यास करा. मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.